नमस्कार मित्रांनो, कसे आहात? या व्हिडिओमध्ये आपण शेवटचा सम जो आहे इलस्ट्रेशन 8 पेज 78 वरचा तो सॉल्व करणार आहोत. आणि तुम्हाला ह्याच्यानंतर कुठल्या एक्सरसाइज मधला सम सॉल्व करून पाहिला असेल किंवा इतर कुठला क्वेश्चन हवा असेल तर तो टेलिग्रामवर पाठवा किंवा कमेंटमध्ये मेन्शन करा. तर चला मग. इलस्ट्रेशन 8, जर्नलाइज द फॉलोइंग ट्रान्झॅक्शन्स इन द बुक्स ऑफ Reymond फॉर द मंथ ऑफ एप्रिल 2019. म्हणजे आपल्याला बुक्स ऑफ रेमंडमध्ये एंट्री पास करायचे. तर आपण जर्नल ऑफ रेमंड चे बुक्स ओपन केले आणि त्याच्यानंतर एप्रिल 2019चे आपल्याला एंट्रीज पास करायचे. तर 2019 आणि एप्रिल. मग पहिलं ट्रान्झॅक्शन आहे परचेस्ड गुड्स फ्रॉम काजल वर्थ ₹2 लाख ॲट 5% ट्रेड डिस्काउंट अँड 18% GST अँड हाफ अमाऊंट पेड बाय चेक. जे ह्याचं ॲनालिसिस करूया. 1 तारखेला आपण एंट्री पास करणार. गुड्स काय होत आहेत? परचेस केले, बरोबर. तर वॉट कम्स इन ह्या रूलप्रमाणे आपण त्याला डेबिट करणार. फ्रॉम काजल कितीचे? 2 लाखचे. आणि आपल्याला ट्रेड डिस्काउंट आहे. ट्रेड डिस्काउंट आपण बुक्समध्ये रेकॉर्डच नाही करणार. म्हणजे 2 lakhs मायनस 5% ट्रेड डिस्काउंट करून आपण आपले परचेसेस रेकॉर्ड करणार. अँड 18% GST आहे आणि हाफ द अमाऊंट इज पेड बाय चेक. म्हणजे हाफ जर पे केली आहे तर ह्याचा हाफ काय आहे? क्रेडिट परचेस आहे, बरोबर. तर क्रेडिट परचेससाठी आपण काजलला इफेक्ट देणार आणि जो पे केला आहे त्याच्यासाठी आपण बँकला इफेक्ट देणार. तर मग आपली एंट्री काय होणार? परचेस केल्याने आपण परचेस अकाउंटला डेबिट करणार. परचेस अकाउंट डेबिट किती? 2 lakhsने. 2 lakhs मायनस 5% ट्रेड डिस्काउंट म्हणजे किती होणार हे? 2 lakh इंटू 95%, बरोबर ना. 1,90,000. आणि ह्याच्यावरती आपल्याला GST कॅल्क्युलेट करावं लागणार. इनपुट CGST, इनपुट SGST. 1,90,000 वरती 18%. 18% म्हणजे 9%ने काढावं लागणार ना. इंटू 9 डिवाइड बाय 100. किती येणार अमाऊंट? 17,100. 17,100 आणि 17,100. ओके. आणि मग ही टोटल काय होणार? कारण की आपल्याला हाफ अमाऊंट चेकने पे केली आहे, हाफ क्रेडिटवरती आहे. मग आपल्याला हाफ आहे ती अमाऊंट आपल्याला बँकने पे होणार, बँक अकाउंटला इफेक्ट जाणार. टू बँक अकाउंट आणि टू जो उरलेला बॅलन्स आहे ते काजलला इफेक्ट जाणार कारण की ते क्रेडिट परचेस आहे. काजल अकाउंट त्याचा इफेक्ट काय येणार? हाफ इंटू ही टोटल अमाऊंट. ही टोटल किती आहे? 1,90,000 प्लस 17,100 प्लस 17,100. 2,24,200 ही टोटल आहे. मग ती आपण इथे लिहू. किती आहे ती अमाऊंट? 2,24,200 आणि त्याला डिवाइड बाय 2 आहे 1,12,100. मग आपण चेकने पे केली 1,12,100 आणि क्रेडिटवरती 1,12,100, बरोबर. कारण की आपण हाफ अमाऊंट पे केली आहे. मग आपलं नरेशन काय येणार? being purchased goods from Kajal at 5% trade discount and paid half the amount. Okay. मग आहे नेक्स्ट क्वेश्चन. परचेस्ड 4 तारखेची एंट्री आहे. परचेस्ड शेअर्स ऑफ महिंद्रा कंपनी ₹60,000 and 1,000 पेड ॲज ब्रोकरेज. मग
आपण एंट्री कशी पास करणार, ह्याचं ॲनालिसिस कसं करणार. 4 तारखेची एंट्री, परचेस शेअर्स ऑफ महिंद्रा कंपनी. तर इन्व्हेस्टमेंट्स हे ॲसेट आहे, डेबिट वॉट कम्स इन, म्हणजे हे ॲसेट्स वाढले म्हणून आपण इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत, परचेस केलं म्हणून आपण त्याला वॉट कम्स इन रूलप्रमाणे डेबिट करणार. आणि कुठल्या कॉस्टला करणार, 60ला करणार का, आपल्याला ती वस्तू पडली किती एकूण, म्हणजे नुसतं 60,000 नाही तर 1,000 त्याचं ब्रोकरेज पण त्याच्यामध्ये ॲड होणार. जसं फिक्स्ड ॲसेटमध्ये आपण त्याला आणण्यासाठी जो काय खर्च होतो तो कॅपिटलाइज करतो, तसं इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा जो काय त्याचा रेलेव्हंट खर्च आहे, कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन आहे, म्हणजे ते इन्व्हेस्टमेंट माझ्याकडे येण्यासाठी किती खर्च झाला, तर त्याचं कॉस्ट आपण परचेसमध्ये सगळे ॲडिशनल कॉस्ट, ॲडिशनल एक्सपेन्सेस पण आपण परचेसमध्ये ॲड करतो. मग ह्याची एंट्री कशी होणार, आपण परचेस काय केलं, शेअर्स ऑफ महिंद्रा कंपनी डेबिट. तर अमाऊंट किती असणार, नुसतं 60,000 का, नाही, त्यात प्लस आपण 1,000चं ब्रोकरेज ॲड करणार. म्हणजे आपल्याला शेअर्स कितीला पडले, 61,000ला पडले. म्हणजे आपल्याला जर इन्व्हेस्टमेंटवर प्रॉफिट हवं आहे तर आपल्याला 61,000च्या वरती ते शेअर्स विकायचे आहेत, तर आपल्याला प्रॉफिट होणार. 2 कसे परचेस केलेत, तर बँकचा काही रेफरन्स नाही, तर बाय डिफॉल्ट आपण 2 कॅश अकाउंट 61,000. तर आपलं टू कॅश अकाउंटच बरोबर आहे. तर आपण जर पेड बाय चेक दिलं असतं, जसं टेक्स्टबुकमध्ये नरेशन लिहिलंय पेड बाय चेक, तसंच जर ट्रान्झॅक्शन असतं तर मग टू बँक अकाउंट बरोबर असलं असतं. इथे आपल्याला माहिती आहे ट्रान्झॅक्शनमध्ये टेक्स्टबुकमध्ये ते यूज नाही केलं आहे, म्हणून आपण कॅश अकाउंट घ्यायचं आहे जे बरोबर आहे. मग आपण नरेशन काय लिहिणार, बीइंग शेअर्स परचेस्ड अँड ब्रोकरेज पेड. ओके. नेक्स्ट ट्रान्झॅक्शन आहे 9 तारखेचं, सोल्ड गुड्स टू रविकांत वर्थ ₹60,000 ॲट 10% रेट डिस्काउंट अँड 18% GST. 1/3 अमाऊंट रिसीव्ड बाय कॅश ॲट 5% कॅश डिस्काउंट. आता ह्याच्यात सेल्स पण आहे, ट्रेड डिस्काउंट पण आहे, कॅश डिस्काउंट पण आहे, GST पण आहे आणि 1/3 अमाऊंट रिसीव पण झालेली आहे. तर मग आपण ह्याचं वर्किंग नोट करूया, कन्फ्युजन अवॉइड करायला. वर्किंग नोट 1 कुठल्या एंट्रीची आहे, 9/4/2019ची एंट्री आहे. आणि आपण हे कसं करणार, ते रुपीज आणि सोल्ड गुड्स टू रविकांत. मग सेल्सची अमाऊंट काय आहे, 60,000 बरोबर, 60,000 ॲट 10% ट्रेड डिस्काउंट. मग आपण लेस 10% ट्रेड डिस्काउंट कॅल्क्युलेट करणार. 10% काढायला सोपं आहे, जस्ट 1 0 कमी करायचा म्हणजे 6,000 बरोबर. मग आपलं सेल्स इन बुक्स आपण बुक्समध्ये कितीला रेकॉर्ड करणार, सेल्स इन बुक्स 54,000ला आपण आपल्या बुक्समध्ये सेल्स रेकॉर्ड करणार. आणि त्याच्यात मग आपल्याला GST कॅल्क्युलेट करावं लागणार, GST प्लस SGST किती पर्सेंट आहे, 18%. मग आपण इथे 9% किती, 54,000 वरती इंटू 9 डिवाइड बाय 100 किती, 4860 म्हणजे आपले टोटल रिसिवेबल किती आहे, टोटल रिसिवेबल
टोटल रिसिवेबल into 2 plus 54,000 63,720 63,720 आणि त्यांनी पुढे काय लिहिले ह्याच्यात 5% कॅश डिस्काउंट आहे बरोबर आहे 5% कॅश डिस्काउंट किती पे किती केली आहे आपण सगळी अमाऊंट पे नाहीच केली आहे आपण किती अमाऊंट पे केली आहे फक्त 1/3 पे केली आहे मग कॅश डिस्काउंट 1/3 अमाऊंटवरती लागणार मग आपण पुढे काय लिहू पेड 1/3 मग 1/3 म्हणजे किती डिवाइड बाय 3 करू ना अमाऊंटला 63,720 डिवाइड बाय 3 म्हणजे ती झाली 21,240 21,240 हे लगेच पे केली आणि ती कशी पे केली तर त्याच्यावर आपण 5% कॅश डिस्काउंट मिळाला आपल्याला बरोबर 5% कॅश डिस्काउंट मग हे कशावर डिस्काउंट मिळणार 21,240 वरती 5% इंटू 5 डिवाइड बाय 100 1062 बरोबर 1062 आणि हे मायनस केल्यावर पेड इन कॅश कॅशनेच पे केले ना हां पेड इन कॅश कॅश अकाउंटला कितीचा इफेक्ट जाणार 1062 मायनस 21,240 2178 2178 आपण कॅशने पे केली आत्ता आणि मग आपल्याला इफेक्ट कसे जाणार हे जाणार ह्याचं आपण सेल्स अकाउंटला इफेक्ट देणार ह्याचं आउटपुट अकाउंट बनवणार आउटपुट CGST आउटपुट SGSTचे अकाउंट बनवणार मग आपल्याला टोटल डेबिट्स आणि टोटल क्रेडिट्स आपले 63,720चे झाले पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपलं पेमेंटची अमाऊंट किती आहे 21,240 त्यात 21,240चं पेमेंट कसं केलं आहे तर 20,178चं ॲक्च्युअल कॅशमध्ये पेमेंट केलं आहे आणि 1,062चं डिस्काउंट आहे आपण काय म्हणणार सेल्स केल्यानंतर आपण डिस्काउंट अलाव करतो ना दुसऱ्याकडून पैसे मिळतात तर आपण डिस्काउंट अलाउड ह्या अकाउंटला इफेक्ट देणार हा आपला लॉस आहे डेबिट द लॉसेस ह्याप्रमाणे आपण त्याला डेबिट करणार हे सगळे क्रेडिट्स असणार आहे आणि कॅश आपल्याला मिळत आहेत वॉट कम्स इन रूलप्रमाणे आपण कॅश अकाउंटला डेबिट करणार आणि ही झाली 1/3 अमाऊंट उरलेली जी 2/3 अमाऊंट आहे त्याचं काय ती अजून रिसिवेबलच आहे ना बॅलन्स रिसिवेबल जी अजून कुणाकडून मिळाली नाही रविकांतकडून मिळणं बाकी अजून तर मग त्याचा आपण रविकांतला इफेक्ट जाणार बरं रविकांत इज द रिसिव्हर ऑफ बेनिफिट त्याने अजून आपल्याला 2/3 अमाऊंट पे नाही केली आहे त्याला गुड्स मिळाले आहेत तर मग 2/3 अमाऊंटसाठी आपण रविकांतला इफेक्ट देणार 2/3 कसं कॅल्क्युलेट करू आपण हे 21,240 1/3 आहे तर ह्याचा डबल 2/3 आपण 42,480चं रविकांतला इफेक्ट देणार बरोबर तर मग एंट्री पास करूया एंट्री कशी येणार 9 तारखेची एंट्री आपल्याकडे डेबिट्स रेडी आहेत कॅश रविकांत आणि डिस्काउंट अलाउड रविकांत अकाउंट डेबिट कॅश अकाउंट डेबिट आणि डिस्काउंट अलाउड डेबिट अमाऊंट काय असणार 2178 2178 रविकांतची 42,480 आणि डिस्काउंट होतं 1062 बरोबर मग आपण आणि सेल्स पुढे सेल्सला इफेक्ट देणार सेल्स किती 54,000 आणि 4860 टू सेल्स अकाउंट 54,000 टू आउटपुट CGST
टू आउटपुट SGST आणि अमाऊंट आहे किती 484860. एंट्री क्रॉस चेक करून बघा पाहिलं तर ह्याची टोटल्स मॅच होणार. ओके, एक्झाममध्ये क्रॉस चेक डाऊट असेल, अवघड असेल, एखादा सम वाटत असेल तर क्रॉस चेक करायचं नेहमी. डेबिट्स आणि क्रेडिट्स इक्वल पाहिजे, म्हणजे कॅल्क्युलेशनचे तरी एरर्स नाही झाले हे त्यातून कन्फर्म होतं. आपल्या इथे पेज संपला. टोटल कॅरी फॉरवर्ड आपण टोटल करूया. ह्याची टोटल आपल्याकडे इथे आहे 2,24,200. 2,24,200 प्लस 61,000 प्लस 54,000 प्लस 4860 प्लस 4860. टोटल आहे 348,920. 348,920. आणि ही आपण दुसऱ्या पेजवरती ब्रॉड फॉरवर्ड करणार. 2019 एप्रिल 9 तारीख. टोटल ब्रॉड फॉरवर्ड 348,920. 348,920. त्याच्यानंतरचे 3-4 ट्रान्झॅक्शन्स आहेत ते एकदम सोपे आहेत, वन लाइनर्स आहेत. तर पुढचे बघूया. 10 तारखेचं आहे पेड कॉलेज फीज ऑफ प्रोप्रायटर्स सन. आता प्रोप्रायटर्स सन जेव्हा काही पण म्हणजे आपण जेव्हा ओनर स्वतःसाठी किंवा स्वतःच्या फॅमिलीसाठी पर्सनल रिझनसाठी काहीही खर्च करतो तर आपण इफेक्ट कशाला देतो? ड्रॉइंग्सला इफेक्ट देतो, बरोबर. त्याने ड्रॉइंग्स केले तर ड्रॉइंग्सला डेबिट द रिसिवर या रूलप्रमाणे आपण त्याला डेबिट करतो. आणि काय केलं? पे केलं तर आपल्या बिझनेसमधून कॅश बाहेर चालली आहे. चेकचं काही डिटेल नाही तर आपण अज्युम करतो कॅशला इफेक्ट जातो, बरोबर. तर वॉट गोज आउट रूलप्रमाणे आपण त्याला क्रेडिट करणार. तर एंट्री डोळ्यासमोर आहे. 10 तारखेला आपण काय करणार? ड्रॉइंग्स अकाउंट डेबिट 1,000 टू कॅश अकाउंट 1,000 being paid for college fees of proprietor's son. जे ट्रान्झॅक्शन मध्ये आहे तेच झालं. मग आहे 12 तारखेची एंट्री परचेस्ड कम्प्युटर ऑफ ₹50,000 ॲट 18% GST. मग आपल्याला कम्प्युटर बिझनेसमध्ये येतोय, व्हॉट कम्स इन या रूलप्रमाणे आपण त्याला डेबिट करणार. कशाला? कम्प्युटरला. एक फिक्स्ड ॲसेट येतं आहे आणि आपण कसं परचेस केलं आहे काय डिटेल्स नाही तर आपण अज्युम करणार की आपण कॅशने पेमेंट केली आहे, बरोबर. व्हॉट गोज आउट रूलप्रमाणे आपण त्याला क्रेडिट करणार. आणि आपल्याला GSTचे डिटेल्स दिलेत, मग आपल्याला GST पण कॅल्क्युलेट करायचे परचेसवरती. मग एंट्री काय येणार? 12 तारखेची एंट्री कम्प्युटर अकाउंट डेबिट इनपुट CGST डेबिट इनपुट SGST डेबिट. अमाऊंट किती येणार? 50,000 आणि त्याच्यावरती 18% GST आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. 50,000 into 9 डिवाइड बाय 100. 4,500 4,500 म्हणजे टोटल होणार 59,000, बरोबर. टू कॅश अकाउंट being computer purchased at the rate 18% GST. ओके. आता हा जो नेक्स्ट ट्रान्झॅक्शन आहे तो आधीचा ट्रान्झॅक्शन बरोबरच रिलेटेड आहे. पेड ट्रान्सपोर्ट चार्जेस ऑन द अबव कम्प्युटर ऑफ ₹2,000. आणि आपण एक अकाउंटिंग स्टँडर्ड बघितलं होतं फिक्स्ड ॲसेट बद्दल. एखादी फिक्स्ड ॲसेट आणण्यासाठी, चालू करण्यासाठी म्हणजे आपल्यापर्यंत येण्यासाठी जो काय खर्च होतो, रिलेटेड खर्च होतो, ती वस्तू उपयोगात आणण्यासाठी जी काय खर्च होतो तो आपण सगळा कॅपिटलाइज करतो. म्हणजे काय? त्याला वेगळे वेगळे एक्सपेन्स म्हणून न बुक करता आपण त्याला कम्प्युटरच्या कॉस्टमध्येच ॲड करतो, त्या फिक्स्ड ॲसेटमध्येच ॲड करतो. मग आपण आधीचा कम्प्युटर
50,000ला बुक केलं आहे, मग आता हे 2000 पण आपण त्याच्यामध्ये बुक करणार. ट्रान्झॅक्शन पुढच्या तारखेला झालंय म्हणून आपण फक्त एंट्री दुसरी मारू, पण त्याला कम्प्युटर अकाउंटमध्येच इफेक्ट जाणार. म्हणजे काय, इथे आपण ट्रान्सपोर्टेशन चार्जेस ह्याला ट्रान्सपोर्ट अकाउंट न ओपन करता, ह्याला ट्रान्सपोर्टेशन चार्जेस किंवा ट्रान्सपोर्ट चार्जेसचं अकाउंट न ओपन करता आपण ह्याला कम्प्युटर अकाउंटला इफेक्ट देणार. बरोबर. आणि पेडसाठी काय दुसरं हे नाही, तर मग आपण ह्याला अज्युम करणार कॅशने पे केले, कॅश वॉट गोज आउट या रूलप्रमाणे आपण त्याला क्रेडिट करणार. तर मग एंट्री काय होणार, 15 तारखेची एंट्री कम्प्युटर अकाउंट डेबिट अँड नॉट ट्रान्सपोर्ट चार्जेस डेबिट. किती, 2000 टू कॅश अकाउंट 2000 being paid transportation charges on computer purchase. Okay. नेक्स्ट ट्रान्झॅक्शन 20 तारखेचं स्मॉल ट्रान्झॅक्शनचा सिम्पल ट्रान्झॅक्शन, पेड फॉर सॅलरी ₹50,000. आता ॲनालिसिस करण्यासारखं काहीच नसतं, कारण की सॅलरी हे एक्सपेन्स आहे, ह्याला आपण डेबिट करतो. आणि पेड म्हणलं की ते दुसरं काय डिटेल्स नाही दिले, तर ह्याला आपण अज्युम करतो की हे कॅश आहे, कॅश वॉट गोज आउट रूलप्रमाणे आपण त्याला क्रेडिट करतो. मग आपल्या समोर एंट्री रेडी आहे. काय होणार, 20 तारखेची एंट्री सॅलरी अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट 15,000 बिंग सॅलरी पेड. टोटल कॅरी फॉरवर्ड, पेजची टोटल बघूया, 348,920 प्लस 1000 प्लस 59,000 प्लस 2,000 प्लस खालती काय 15,000. टोटल होणार आपली 4,25,920. 4,25,920. ओके. आपण 2019 एप्रिल टोटल brought forward 425,920. 425,920. 425,920. ओके. पुढची एंट्री आहे 26 तारखेची, पेड फॉर रेंट, पेड फॉर ॲडव्हर्टाइजमेंट. जसं वरचं एक सिंपल होतं, इथे कंबाईंड एंट्री येणार, पण सिंपलच आहे, म्हणजे सोपी आहे. बरोबर. ह्याच्यात पण आपण ॲनालिसिस काय करणार, 26 तारखेची एंट्री आहे आणि सिंपल रेंट आहे, एक्सपेन्सला आपण डेबिट करतो आणि ॲडव्हर्टाइजमेंटला पण आपण एक्सपेन्सला डेबिट करणार. आणि पेड दुसरं काय लिहिलं नाही आहे म्हणून आपण ह्याला कॅश अज्युम करणार, कॅश वॉट गोज आउट रूलप्रमाणे आपण त्याला क्रेडिट करणार. बरोबर. तर 2 डेबिट्स 1 क्रेडिट. रेंट अकाउंट डेबिट 5,000, ॲडव्हर्टाइजमेंट अकाउंट डेबिट 15,000 टू कॅश 20,000 being paid for rent and advertisement. Okay. नेक्स्ट एंट्री 27 तारीखची, सोल्ड गुड्स टू सलमान ₹20,000 ॲट 18% GST. ह्याच्यात एंट्री कशी येणार, 27ला एंट्री. ॲनालिसिस काय, ह्याच्यामध्ये गुड्स सेल होतात तर वॉट गोज आउट या रूलप्रमाणे आपण त्याला क्रेडिट करणार. कुठल्या अकाउंटला, सेल्स अकाउंटला. बरोबर. टू सलमान. आता पेमेंटचे काही डिटेल्स नाही तर आपण सलमानला इफेक्ट देणार, कारण की सलमान इज द रिसिव्हर ऑफ बेनिफिट म्हणून आपण त्याला डेबिट करणार आणि आपल्याला GST पण कॅल्क्युलेट करावं लागणार. मग आपण एंट्री कशी करणार, सलमान अकाउंट डेबिट, कारण की तो रिसिव्हर ऑफ बेनिफिट आहे. इथे अमाऊंट आपल्याला नंतर घ्यावी लागणार, कारण की आपल्याला GSTची अमाऊंट पण कॅल्क्युलेट करायची आहे. टू सेल्स अकाउंट 20,000 टू आउटपुट CGST अकाउंट टू आउटपुट SGST अकाउंट. आपल्याला हे 20,000 वरती 18%
म्हणजे 9% घेऊ आपण. 20,000 इंटू 9 डिवाइड बाय 100, बरोबर. 1800 म्हणजे 3600, 23,600, बरोबर. नरेशन काय येणार? being goods sold on credit at 18% GST. ओके. नेक्स्ट ट्रान्झॅक्शन आहे 30 तारखेचं. परचेस्ड गुड्स फॉर ₹1 lakh ॲट 12% GST अँड पेड बाय चेक. मग आता ह्याची एवढी प्रॅक्टिस झाली की तुम्हाला एंट्री गेस करता येत असेल. आता परचेस गुड्स म्हणजे व्हॉट कम्स इन, ह्या रूलप्रमाणे आपण त्याला डेबिट करणार. कुठल्या अकाउंटला? परचेस अकाउंटला. GST दिलं तर GST कॅल्क्युलेट करावं लागणार. परचेसवरती इनपुट GST. आणि पेड बाय चेक. चेक म्हटलं की आपण बँकला इफेक्ट देणार. आणि बँकला काय करतोय आपण? बँक इज गिव्हर ऑफ बेनिफिट ना, बँक पैसे भरते आपल्यासाठी, तर बँकला आपण क्रेडिट करणार. मग आपण एंट्री कशी पास करणार? परचेस अकाउंट डेबिट 1 lakh, इनपुट CGST, इनपुट SGST अकाउंट डेबिट. किती? 1 lakh वरती 12%, 6% मध्ये डिवाइड करणार दोघांना. तर 1 lakh वरती 6,000, 6,000, बरोबर. मग आपलं टू बँक, आपण पैसे किती भरले परचेस करण्यासाठी? विथ GST अमाऊंट भरले ना, 1,12,000, बरोबर. बिंग गुड्स परचेस ॲट 12% GST. ओके. आणि मग आता शेवटचं ट्रान्झॅक्शन आहे 30 तारखेचं. वेजेस आउटस्टँडिंग ₹20,000. आता ह्या सममध्ये आपण हे बघितलं 9 तारखेचं हे एक ट्रान्झॅक्शन महत्त्वाचं होतं आणि हे आत्ताचं हे एक ट्रान्झॅक्शन महत्त्वाचं आहे, बरोबर. वेजेस आउटस्टँडिंग म्हणजे हे दोन ट्रान्झॅक्शन ह्या सममध्ये वेगळे होते. 9 मध्ये कॅल्क्युलेशन भरपूर होतं आणि हा 30 तारखेचा ट्रान्झॅक्शन वेजेस आउटस्टँडिंग हा जरा वेगळा आहे, म्हणून आपण हे इम्पॉर्टंट तुम्ही प्रॅक्टिसला ठेवा. तर ह्याचं ॲनालिसिस कसं होणार? वेजेस आउटस्टँडिंग. आता आपण मर्कंटाईल सिस्टम बघितली, बरोबर. अक्रुअल सिस्टम बघितली, म्हणजेच मर्कंटाईल सिस्टम ऑफ अकाउंटिंग बघितली. तर त्याच्यामध्ये आपण काय करतो? ज्या वर्षीचं एक्सपेन्स आहे तो त्याच वर्षी बुक करायला बघतो. तसंच ज्या महिन्याचा एक्सपेन्स आहे त्याच महिन्यात बुक करायला ट्राय करतो. म्हणजे काय, आता आपला महिना संपला की आपण काय करतो? आपले वेजेस, सॅलरी जे काय होतो महिना संपल्यावरती ते आपण बुक करतो. भले आपण लगेच पे नाही करत, पण त्याची एंट्री पास करतो लास्ट डेट ऑफ मंथला, बरोबर. तर मग त्याची एंट्री कशी होणार? वेजेस आउटस्टँडिंग म्हणजे ते काय सांगतायत? आता वेजेस, आता आपण पेएबल आहोत. महिना संपला तर आपल्याला ते पगार किंवा वेजेस द्यावे लागणार. मग 30 तारखेला आपण एंट्री कशी पास करणार? एक काय आहे? वेजेस अकाउंट, हा एक्सपेन्स आहे, त्याला आपण डेबिट करणार. आणि एक आहे एक लायबिलिटी अकाउंट. आपल्याला वेजेस आउटस्टँडिंग ही लायबिलिटी झाली. लायबिलिटीला आपण काय करतो? क्रेडिट करतो. जेव्हा लायबिलिटीज इन्क्रीज होतात तेव्हा आपण त्याला काय करतो? क्रेडिट करतो. ॲक्च्युली बघायला गेलं तर वेजेस आउटस्टँडिंग हे पर्सनल अकाउंट आहे. कुणाचे वेजेस आपण देणार? काही लोकांचे असणार ना, कोणतरी जे आपले कामगार आहेत, तर तिथे एक कामगार नाही, आपण महिन्याचे अनेक कामगार असेल त्याची एकच एंट्री पास करतो इथे, बरोबर. पण ते त्याच्या पाठी कोण आहे? आउटस्टँडिंग कोणाला आहे? तर काही पर्सनला आहे, म्हणजे ते पर्सनल अकाउंट आहे. मग क्रेडिट द गिव्हर, त्यांनी महिन्याभराचं काम केलं ना, म्हणून आपण त्याला क्रेडिट करतोय. त्या अकाउंटला क्रेडिट द गिव्हर या रूलप्रमाणे क्रेडिट करतोय. आता आपण त्यांना पे करणार, मग ते नलिफाय होणार तो अकाउंट, बरोबर. तर मग एंट्री कशी पास करणार? आधी वेजेस एक्सपेन्सेस बुक करणार, त्याला आपण डेबिट करणार. वेजेस अकाउंट डेबिट 20,000. आणि इथे टू लेबर अकाउंट म्हणजे काय म्हणतात ना, त्या लेबरचं नाव लिहिण्याऐवजी ज्या कामगाराचं नाव, टू मोहन, टू रोहन,
असे सगळे नावं लिहिण्यापेक्षा आपण सरळ एक वेजेस अकाउंट, वेजेस आउटस्टँडिंग अकाउंट, आउटस्टँडिंग म्हणजे काय, पे करायचं राहिलंय असं, वेजेस आउटस्टँडिंग अकाउंटला आपण क्रेडिट करणार 20,000. नरेशन काय लिहिणार, बिंग वेजेस आउटस्टँडिंग. जे ट्रान्झॅक्शनमध्ये आहे तेच सहसा आपण यूज करतो, बरोबर, सिम्पल. इथे आपला सम संपला, टोटल कॅल्सी यूज करूया. 425, 920 प्लस 20,000 प्लस 23,600 प्लस 1,12,000 प्लस 20,000, 6,01,520, 6,01,520. ओके, टेक्स्टबुक बरोबर मॅच होत आहे. तर इथे हा आपला ह्या चॅप्टरचा शेवटचा सम संपलाय. भेटू पुढच्या चॅप्टरमध्ये. आणि हो, तुम्हाला जर एक्सरसाइजमधून कुठला स्पेसिफिक सम सॉल्व करून हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.